पार्लरमध्ये पोचलो आहे. पांढरी झाली. गोळी बी पण वेगळे गेले. ते लावलंय. अरे दिल चालली व आपल्याकडून दिल येते आहे. दिल पण येते आहे. चला. हा आधीच पुढे जाते लगेच. चला उठा दूर नाही कसा. चला झालं का. आता मी पार्लरमध्ये चाललो आहे ट्रायल सेशनसाठी. मेकअपचा ट्रायल सेशन करायचा आहे ना लग्नासाठी, तर त्यांनी बोलवलं आहे म्हणून आपण जाऊया आता. आणि आमच्यासोबत दिल पण येते आणि तुम्ही पण चला. आता बघू तिथे जाऊन कसं हेअरस्टाईल वगैरे मेकअप ते करतील मला आधी, आणि मग फायनल करू आम्ही कोणतं चांगलं दिसते त्यानुसार लग्नात ती मेकअपवाली करेल आपल्याला. आणि त्या फ्री करतात आहे. हो ते फ्री करतात, आवड आहे त्यांना. आपल्या चॅनलसाठी आईंसाठी करतात. झालं का. इथे सुट्टे मस्त आहेत दीक्षासाठी. चप्पल घाला. चला ओंकारच घरी आहे. थोड्या वेळाने ते आम्हाला भेटतील बाहेर. तोपर्यंत आम्ही तिघं पुढे होतो आता. चला टाटा दिल्लू टाटा. तिला दुर्वा आणायची आहे ना. चला आलो आपण पार्लरमध्ये पोचलो आहे. आता जाऊ आम्ही आता. चला सकाळी तुम्ही 9 वाजेपर्यंत येऊ शकता ना. 9 ते 10 ना त्यांचं हे त्यांचे व्हिडिओ होणार आहेत. जरा 1 तास माझ्याकडे आहे तोपर्यंत. आणि तेव्हा पण 1 तासात जर हेअरस्टाईल पण करायला घेतलं त्यानंतर जरा मी विधीसाठी जाणार. मग नंतर परत येऊन येलो साडी चेंज करणार. हां आणि मग मला डायरेक्टली 12:47 ला बाहेर जायचं आहे. बॉक्स आहे टाकून खाली आहेत काय गं. विधीच्या वेळी थोडा डार्क हवा. रिसेप्शनचा नॉर्मल ठेवला तरी चालेल, कारण 2 प्रकारचे येतात ना आय मेकअप सुद्धा. पांढरी झाली. खायला ग्रीन आहे ना तुमचं. खायला मेकअप लाईट दाखवतो. रिसेप्शनच्या आणि याच्यामध्ये भरपूर वेळ ठेवला. हां संध्याकाळी ठेवला. आम्हाला पण मध्ये मध्ये करायचं आहे ना. हां काही बोलले ना सायडर्स. सायडरचा विचारत होते आपण. मंडे आहे ना 29. हो मंडे.
अजून अर्धाच फुल आहे. हा, तेच ना, हा, ट्रायल हा. लाईट बंद करू का? तुम्ही पण लाईट बंद करून टाकतो. मोबाईलमध्ये नेट दिसतच नाही. फास्ट टाकली. तर मोठंवालं नाही यूज केलं ना. तुम्ही गप्पा गप्पा का मी ते बघण्यालाच गुंग झाली. काय ऍडसाठी म्हणून करते. नाही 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 तुम्हाला क्लायंट देऊ ना आम्ही. हा ना. मग? बापरे किती क्लायंट्स मला यांचं युट्यूब चॅनल आवडतं. हा. ते ताईचं केलेलं आहे ना. हा हा तुमचं कार्ड मला द्या. काही काहीच किती लोकांना आवडलं. हो ना. हा किती एकदम माहिती आहे त्याचे पण आपण. खूप काही बापरे हॉल का 90च्या वेळेला. हॉलमध्ये मिळाली का एक्सटेन्शन? पिशवी आहे बघ, पिशवीतच आहे. आता काय नुसतं शहरच झालं. हो. आणि ते ना सगळ्यांना पण नाही जमत. तिथे रिसेप्शनसाठी हेअरस्टाईल चालू आहे. वॅक्सिंग वगैरे तर करणारच आहे ना. आता परत नाही यायला पाहिजे. हो तेच ना. खूप कमी दिवस पप्पू आलाय पप्पू आलाय. आत या आतमध्ये अरे वा कसे दिसते? एकदम भारी. हा रिसेप्शन लुक आहे लाईक हेअरस्टाईल वगैरे. अच्छा हां छान केलं आहे. पाठी फिर. पाहिजे ना. हो करता. डोळे बे पण वेगळे गेले. ते लावले वेगळे लावले तेच बघितलं ते है ना. हो झालं नाही. आयलॅशेस लावले. छान गेलंय. वेगळं बोलू ना नंतर. काय बरोबर आहे ना. हो आता हे तुम्ही जो लुक देताय हा कोणता लुक देता तुम्ही तिला? हा रिसेप्शनचा लुक आहे. रिसेप्शन. हा रिसेप्शन म्हणजे हा लेंगावरती असणार आहे लेंग्यावरती ओपन हँड्स आहे. आणि आपल्या साडीवरती वेगळं असणार आहे. साडीवरती वेगळं आहे. तो झाला ते पण आहे. दाखवलेलं हां मिलेट आलोय. हा मग तुम्ही बोर झाला असाल ना. ते वेळ लागला ना. आणि नाव काय दुकानाचं? प्रियांका कुठे लोकेटेड आहे हा? टागोनगर विक्रोळी. विक्रोली टागोर नगर आपल्या 1 नंबरला. नंबर 1. हां आणि काय नियर बाय लोकेशन म्हणजे समजा दुकानात आहे नियर बाय शिवाजी स्टॅच्यू. शिवाजी स्टॅच्यूच्या इकडे आलं की तुमचं दुकान लगेच मिळेल ना. मी बाहेरून पण तुमचं दुकान दाखवतो. ठीक आहे म्हणजे कस्टमर येतील तुमच्याकडे. असं ना. आज आपण पार्लरवाल्याकडे आलो आहे. तिथं काजलचा आपण मेकअप करणार आहे ना लग्नाला. हां तिकडे ट्रायल करण्यासाठी आलो आहे. आणि पाठी त्यांचा शॉप आहे बघा. शॉपचं नाव बघा प्रियांका. आणि आतमध्ये काजल आणि ते आतमध्ये मेकअप करतात ना.
हाऊ वॉज युअर ट्रायल? मस्त. मस्त. फायनल झालं आता. झालं फायनल. फायनली हे सिलेक्टेड झाले आहेत. बाय बाय. दिलू वाट बघते आपली. इकडे जरा लाईनी येतात आमची. दिलू बघा. पण व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आम्हाला असं सपोर्ट केल्याबद्दल थँक्यू. टाटा. बाय बाय.